चॅनलला येता व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करत नाही, ती माझी रिक्वेस्ट असेल की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। नमस्कार, जय महाराष्ट्र। एखादा कुंदनसारखा मोठा हार, खड्याचा हार किंवा 1 ग्रॅममधला किंवा मॅट फिनिशिंग 4 ते 5 हजारचा हार घेतला किंवा मंगळसूत्र असो आणि तो ब्रेकेज झालं या त्याचे खडे पडले तर ती तुम्हालाही माहिती आहे की जोडताना तो काळा पडतो। पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, न काळा पडता न खराब होता ती वस्तू एकदम स्वस्त आणि मस्तमध्ये कशी रिपेरी करता येते। तरी व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की नॉलेज भेटेल, इन्फॉर्मेशन भेटेल की बाबा आजपर्यंत कोणीही सांगितलं नाही, फक्त बाबा ज्वेलरीवाल्यानं सांगितले। कारण तुम्ही बघितले असेल, डुप्लिकेट दागिना जर ब्रेकेज झाला आणि त्याला रिपेरी करायचं म्हटलं तर त्याचा नवीन लुक आणि नंतरचा लुकमध्ये नेहमीच फरक दिसतो, फरक येतो, फरक राहतो। तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीच सांगणार आहे की न फरक दिसता तुमच्या मेट्रो सिटीमध्ये, तुमच्या मोठ्या सिटीमध्ये कुठं ही वस्तू अवेलेबल असेल जेणेकरून तुम्हाला इझिली रिपेरी करता येतं, विदाऊट डाग लावता, विदाऊट काळं पडतं। तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच नॉलेज देणार आहे। चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। नमस्कार, मी राज कदम। तुम्ही कोणताही एखादा हार असो, नेकलेस असो, कुंदनचा सेट असो, कोणत्याही प्रकारचे दागिने असले की ते खराब झाल्यानंतर नेहमीच एक मनाला वाईट वाटतं की यायला आता ह्याचं काय करायचं। कारण तुम्ही अनुभवलेलं असते की डाग मारून त्याचा लुक पहिल्यासारखा येत नसतो। कारण डाग मारताना नेहमीच काळं होतं, काळं झाल्यानंतर त्याला पॉलिश केलं जातं, पॉलिश केल्यानंतर त्याला परत रिपेरी करून तो लुक येत नसतो। तर ते लुक जसा नवीन पीस आहे तसाच आपल्याला नवीन दिसावा, विदाऊट काहीसुद्धा कळता कामा नाही की हे जोडलेला पीस आहे। समजा एखादा खडा पडलेला, एखादा कुंदन, आता समजा खड्याचा आयटम आहे, खड्याची ज्वेलरी असली ना आपण तापवायचं म्हटलं की ती काळी पडते, किंवा प्लास्टिक स्टोन असले किंवा प्लास्टिक मीना वर्क असला तर ती जळून जाणार। जळून गेल्यानंतर तुम्हाला डुप्लिकेट दागिन्याला कोणताही कारिगर हाय ती परिस्थितीमध्ये करून देणार नाही, जसं सोन्याच्या कारागीर करून देते। कारण ही बल्कमध्ये माल तयार केला जातो, बल्कमध्येच खडे, मीना वर्क सगळं टोटली केलं जातं। तर ती कोणती ट्रिक आहे जेणेकरून आपला दागिना काळा न पडता, खडे न पडता, मीना वर्क खराब न होता किंवा डाग मारलेला हे सुद्धा दिसून येत नाही, तर ती कोणती ट्रिक आहे? तर ती ट्रिक काय आहे त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो ती कुठं अवेलेबल असेल। मोठ्या सिटीमध्ये समजा मुंबई, नागपूर, पुणे, तुमचं सांगली ऐकलं तुम्ही, सर्वप्रथम जी तुमची डिस्ट्रिक्ट लेवलची गावं असतील त्या गावात ही सुविधा, सर्व्हिस अवेलेबल आहे। तर ती सर्व्हिस आणि सुविधा तुम्हाला काय वाटते काय असावी? ती कारागीर असतील, ती गॅसवरती तुमचे जसे सोन्याचे डाग जोडतात तसे करत असतील? नाही, ती एकदम युनिक, एकदम नवीन ट्रेंडचा नवीन प्रोडक्ट आहे। तुमचा कोणताही, आमचे दुकानातले समजा एखादा डाग 100मधले एखादा पीस नवीनमधलंच ब्रेकेज झालं त्यालासुद्धा आम्ही तोच मेथड यूज करतो आणि तो मोठ्या सिटीमध्ये असतो। जसं आमचं दुकान कराडमध्ये आहे, कराडमध्ये तो भेटत नाही, मग ती मेट्रो सिटीमध्येच ते अवेलेबल असते। तर ती कोणता मॅटर आहे? तर तो मॅथडचं नाव आहे लेझर शोल्डर। त्या लेझर शोल्डरच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या 5000चा दागिना असो किंवा सोन्याचा तुमचा कुंदनचा हार असो त्यालासुद्धा तुम्ही ती त्या पद्धतीने रिपेरी करून देऊ शकता। खर्च किती येतो? एका शोल्डरला मिनिमम 100 रुपये चार्जेस लागतात। तुमचे 4 शोल्डर असले की 400, परंतु तुमचा 5 ते 10 हजारचा दागिना किंवा सोन्याचा कुंदनचा दागिना असला तर लाखो रुपयाचा दागिना खराब होता कामा नाही, खराब न होता तो एकदम रिपेरी होऊन जातो। तर इथून पुढं जर तुमची कॉस्टली आयटम असेल, तुमच्या मेट्रो सिटीमध्ये ही सुविधा अवेलेबल असेल, ती कुठं सुविधा अवेलेबल असेल, तुमचा सराफ कट्टा असेल तिथं असेल लेझर शोल्डर हे नाव लक्षात ठेवा। लेझर शोल्डर एक असा उपाय आहे जेणेकरून तुमचा कितीही महागडा दागिना असला न काळा पडता तो रिपेअर होऊन जातो। आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा। 16% लोकच फक्त सबस्क्राईब करतात, बाकी करत नाही। ते तर आमची रिक्वेस्ट असेल की तुम्ही चॅनलवरती येता, व्हिडिओ तुम्हाला आवडतो, नक्की तुम्ही बघता, त्याला लाईकसुद्धा करता, पण सबस्क्राईब करत नाही। त्यामुळे सबस्क्राईब नक्की करत जाऊन बेल आयकॉनची घंटी वाजवा जेणेकरून तुम्हाला अशा तिचे ज्वेलरीचे डिझाईन्स असो किंवा इन्फॉर्मेशन असो ते आपल्याला नक्की भेटतील। जय हिंद, जय महाराष्ट्र।